नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आज आपण फुल कडक ॲटिट्यूड डायलॉग वरती बनवलेला आहे। मित्रांनो, मागील काही दिवसापासून आपण ॲटिट्यूड वरती कोणताच व्हिडिओ घेऊन आलेलो नव्हतो, पण आज आपण फुल कडक ॲटिट्यूड वरती व्हिडिओ बनवलेला आहे। मित्रांनो, हा व्हिडिओ खूपच जबरदस्त आहे। या व्हिडिओमध्ये आपण खूपच खास प्रकारचे PNG वापरलेले आहेत आणि या PNGला खूपच खास प्रकारचे शेक इफेक्ट आहेत। तुम्ही आपला डेमो व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल। आणि मित्रांनो, या व्हिडिओचं मटेरियल डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक मिळेल आणि आपल्या वेबसाईटवरून जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला तर तुम्ही डिस्क्रिप्शनमधला हाऊ टू डाउनलोड मटेरियल हा व्हिडिओ नक्की बघा। यानंतर तुम्हाला आपलं मटेरियल डाउनलोड करायला कोणताच प्रॉब्लेम येणार नाही। तर चला मित्रांनो, आपला आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूयात। माझ्यावर जळणारे हजारो आहेत, पण ते हजारोंना जळणारा फक्त मी एकटा आहे। तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन नाही केलं तर जॉईन नक्की करा। कारण आपण ज्या व्हिडिओमध्ये आजच्या अलाइट मोशनचा लेटेस्ट मोड ॲप वापरलेला आहे, हे मोड ॲप तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरच भेटून जाईल। इथून जे तुम्ही मोड ॲप डाउनलोड कराल यामध्ये तुम्हाला सर्व प्रीमियम फीचर एकदम फ्रीमध्ये भेटून जातील। आणि याचबरोबर तुम्ही आपल्या व्हिडिओचं सर्व मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलवरून एकदम सोप्या पद्धतीने डाउनलोड करू शकता। इथे पाहू शकता, अशा प्रकारे सोप्या पद्धतीने आपल्या सर्व व्हिडिओचा मटेरियल तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून अपलोड करू शकता, डाउनलोड करू शकता। तर टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। तर यानंतर मित्रांनो, सिम्पली तुम्हाला आपलं अलाइट मोशनचं लेटेस्ट मोड ॲप ओपन करायचं आहे। हे मोड ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला असा काही इंटरफेस इथे स्टार्टिंगला बघायला भेटेल। तुम्हाला सिम्पली प्रोजेक्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता, तुम्हाला आपल्या वेबसाईटवर अलाइट मोशनच्या बीटमार्क प्रीसेट आणि शेक इफेक्ट प्रीसेट अशा दोन प्रीसेटचे बटन भेटतील। तर तुम्हाला ते दोन्ही बटनवर क्लिक करून शेक इफेक्ट प्रीसेट आणि सॉन्गची प्रीसेट आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। यानंतर सिम्पली तुम्हाला आपली बीटमार्क सॉन्ग प्रीसेट ओपन करायचे आहे। तर यामध्ये पाहू शकता आपली सॉन्गची प्रीसेट मी इथे तुम्हाला दिलेली आहे। तर पाहू शकता ते सिम्पल असं सॉन्ग आहे। तर तुम्हाला इथे फक्त मी सॉन्ग दिलेलं आहे, या सॉन्गबरोबर तुम्हाला PNG देखील दिलेलं आहे। तर सिम्पली या PNG मी हाईड केलेलं आहे। तर तुम्हाला सिम्पली अनहाईड करायचे आहेत। या आईच्या बटनावरती क्लिक करून पाहू शकता काय अशा प्रकारे या तिन्ही PNG अनहाईड केल्यावर मित्रांनो पाहू शकता इथे ऑलरेडी मी हे सर्व शेक इफेक्ट तुम्हाला बनवून दिलेले आहेत, की जेणेकरून हा व्हिडिओ बनवताना तुम्हाला काहीच प्रॉब्लेम जाणार नाही। तुम्हाला इथे फक्त तुमच्या इथे फोटो ॲड करायचे आहेत आणि या फोटोमध्ये शेक इफेक्ट ॲड करायचे आहे। तर सिम्पली पाहू शकता अशा प्रकारे हे आपले डायलॉग आलेले आहेत। मित्रांनो, या डायलॉगच्या खाली पण मी तुम्हाला डेमो व्हिडिओमध्ये काही PNG दिलेले आहेत। तर सिम्पली त्यामधली एक PNG मित्रांनो ही आहे एक अशा प्रकारची। तर ही PNG सिम्पली अशा प्रकारे थोडीशी मोठी करायची आहे आणि जिथपर्यंत आपले डायलॉग आहे तिथपर्यंत एक्सपॅन्ड करायचे आहे काय अशा प्रकारे। तर ही PNG ॲड केल्यानंतर या PNGला तुम्हाला ऑपोसिटी या बटनावरती क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग अँड ऑपोसिटीवरती, आणि याची ऑपोसिटी तुम्हाला 80 किंवा 60% ठेवायची आहे। तुम्ही तुमच्या हिशोबानुसार ठेवू शकता। आणि ही PNG काय अशा प्रकारे तुम्हाला मधात ॲड करायची आहे आणि ड्रॅग करून सर्व आपल्या ग्रुपच्या खाली न्यायचं आहे, म्हणजे आपल्या PNGच्या ग्रुपच्या खाली न्यायचं आहे। तर पाहू शकता काय अशा प्रकारे ही आपली फायरची PNG आलेली आहे। याला तुम्हाला एक इफेक्ट द्यायचा आहे। इफेक्टमध्ये ॲड इफेक्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला हा पार्टिकल वार्फ हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे। तर पाहू शकता हा इफेक्ट सिलेक्ट केल्यावर आपली बॅकग्राऊंडची PNG काय अशा प्रकारे खरोखरच दिसत आहे, म्हणजे त्याचं ॲनिमेशन खूपच खास प्रकारे ॲनिमेट होत आहे। तुम्ही पाहू शकता मागे। आणि यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि आपल्या गॅलरीमधून मी तुम्हाला एक बॅकग्राऊंड फोटो दिलेला आहे, तो फोटो ॲड करायचा आहे सिम्पली तुम्हाला इथे। आणि हा फोटो तुम्हाला जिथपर्यंत आपले डायलॉग आहे तिथपर्यंत ॲड करायचं आहे, म्हणजे काय अशा प्रकारे इथपर्यंत एक्सपांड करायचं आहे, ड्रॅग करून आपल्या सर्व फोटोच्या खाली न्यायचं। आणि यानंतर या फोटोची देखील तुम्हाला तर मित्रांनो इथे पाहू शकता आपण आपल्या बॅकग्राऊंड फोटोची ऑपोसिटी 50% केलेली आहे, की जेणेकरून आपले हे डायलॉगचे PNG आहेत ते चांगल्या प्रकारे आपल्या व्हिडिओमध्ये शो करतील। यानंतर इथून पुढे तुम्हाला आपले बॅकग्राऊंड फोटो इथे सिम्पली ॲड करायचे आहे। तर मी ते तुम्हाला दाखवण्यासाठी काही तिथे डेमो फोटो घेत आहे। तर सिम्पली तुम्ही कोणतेही फोटो घेऊ शकता, तुम्ही स्वतःचे देखील फोटो वापरू शकता। तर हा फोटो सिम्पली काय अशा प्रकारे तुम्हाला पहिल्या बीटमार्कपर्यंत एक्सपॅन्ड करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला आपली बीटमार्क प्रीसेट ओपन करायची आहे। तर सिम्पली पाहू शकता बीटमार्क प्रीसेट म्हणतो शेक इफेक्ट प्रीसेट ओपन करायचे आहे। त्या शेक इफेक्ट प्रीसेटमधल्या पहिल्या लेअरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे काय अशा प्रकारे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता। यानंतर परत एकदा आपली सॉन्गची प्रीसेट ओपन करायची आहे आणि या लेअरमधला हा सर्व शेक इफेक्ट तुम्हाला इथे येऊन पेस्ट करायचा आहे। तर मित्रांनो ते पाहू शकता तुम्ही किती जबरदस्त असा ब्लिंक करणारा आपला शेक इफेक्ट आपल्या व्हिडिओमध्ये ॲड झालेला आहे। तर यानंतर सिम्पली तुम्हाला बॅक यायचं आहे, आपली परत एकदा शेक इफेक्ट प्रीसेट ओपन करायचे आहे आणि यामध्ये पाहू शकता ते सलग 3
आपले लेअर आहेत आणि या तिन्ही लेअरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शेक इफेक्ट आहे. पाहू शकता पहिल्यामध्ये वेगळा, सेकंडमध्ये वेगळा आणि तिसऱ्यामध्ये परत एकदा तोच. तर या सिक्वेन्सनेच तुम्हाला तुमचे फोटो ॲड करायचे आहे. तर सिम्पली पाहू शकता हाच फक्त वेगळा इफेक्ट आहे. इथून पुढचे इफेक्ट तुम्हाला अल्टरनेट वापरायचे आहेत. म्हणजे पाहू शकता पहिल्यामध्ये वेगळा, तर दुसऱ्यामध्ये वेगळा आणि तिसऱ्यामध्ये तोच आणि तुम्हाला चौथ्यामध्ये पहिल्याचा इफेक्ट वापरायचा आहे. पाहू शकता तुम्ही काय अशा प्रकारे तुम्हाला या लेअरमधले शेक इफेक्ट कॉपी करायचे आहे आणि तुमचे फोटो तुम्हाला इथे अशा प्रकारे ॲड करायचे आहेत आणि अशाच प्रकारे तुम्हाला इथे चौथा फोटो देखील ॲड करायचा आहे. सिम्पली हीच लेअर मी कॉपी करून इथे तुम्हाला दाखवण्यासाठी लावून देतो. तर पाहू शकते इथे आपले सर्व इमेजचे सिक्वेन्स रेडी झालेले. तर सिम्पली तुम्हाला इथे स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. गॅलरीमधून तुम्हाला इथे एक ब्लॅक कलरची शॅडो ॲड करायची आहे. सिम्पली अशा प्रकारे शॅडो ॲड करायचे आहे आणि शॅडो पण एक्सपॅन्ड करायचे. पाहू शकता अशा प्रकारे आपण ही शॅडो एक्सपॅन्ड केलेली आहे. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. परत एकदा गॅलरीमधून मी तुम्हाला एक PNG दिलेलं आहे. ही अशा प्रकारची PNG तुम्हाला इथे ॲड करायची आहे आणि या PNGला देखील शेवटपर्यंत एक्सपॅन्ड करायचं आहे. या PNGला शेवटपर्यंत एक्सपॅन्ड केल्यानंतर तुम्हाला आपली शेक इफेक्ट प्रेसेट ओपन करायचे आहे आणि यामध्ये तुम्हाला या PNGचा जो इफेक्ट दिसत आहे तो इफेक्ट सिम्पली तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. हा इफेक्ट सिम्पली कॉपी केल्यानंतर परत एकदा आपल्या बीटमार्क प्रिसेटवर यायचं आहे आणि इथून या PNGला हा शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. काय अशा प्रकारे मित्रांनो पाहू शकता तुम्ही स्क्रीनवरती. काय अशा प्रकारे मित्रांनो आपला जबरदस्त व्हिडिओ रेडी झालेला आहे. तर सिम्पली या व्हिडिओमध्ये आणखीन जबरदस्त इफेक्ट आपण एक ओव्हरले बनवलेला आहे. तर तो ओव्हरले सिम्पली तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. तर तो ओव्हरले तुम्हाला आपल्या वेबसाईटवर डाउनलोड करण्यासाठी मी दिलेला आहे. तिथून तुम्हाला तो ओव्हरले डाउनलोड करायचा आहे. तर सिम्पली हा काय अशा प्रकारचा ओव्हरले आहे. तर हा ओव्हरले थोडासा फुल स्क्रीन करायचा आहे म्हणजे ग्रीन कलरचा पार्ट हटून जाईल आणि ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीवरती जाऊन लायटरवरती जाऊन स्क्रीनवरती करायचा आहे आणि याची ऑपॅसिटी तुम्हाला 60% ठेवायची आहे. तर मित्रांनो पाहू शकता किती जबरदस्त असा हा आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला जरा देखील आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जर तुम्हाला भविष्यामध्येही अशाच प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ एडिटिंग आपल्या चॅनलवरती बघायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी एक्सपोर्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायचा आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.